नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत राजमा चावल। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1-1.5 वाटी मी भिजवलेला राजमा घेतलेला आहे। रात्रभर भिजवलेला आहे। राजमा 10 ते 12 तास भिजवत आहे। जास्त वेळ भिजला गेला तर तो शिजायला वेळ घेतो। अर्धा चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे। 1 छोटा चमचा मी छोले मसाला घेतलेला आहे। पाव चमचा हळद घेतलेली आहे। हे फक्त कलर साठी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे। हे लाल तिखट घेतलेला आहे। पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे। हे आमचूर पावडर आहे छोटा अर्धा चमचा। हे हिंग आहे पाव चमचा। 1 चमचा मी धनेपूड घेतलेली आहे। 1 छोटा चमचा मी जिरे पावडर घेतलेली आहे। हे जिरे घेतलेलं आहे थोडस। 1 दालचिनीचा तुकडा आहे। 2 लवंग आहेत। 1 तेजपान आहे। 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या। 1 मोठी मिरची आहे आणि 1 छोटी मिरची आहे। 2 लाल टमाटे घेतलेले आहेत पिकलेले। थोडं आलं घेतलेलं आहे। थोडं लसूण घेतलेलं आहे। 2 मध्यम आकाराचे कांदे मी पातळ स्लाइस मध्ये कापून घेतलेले आहेत। 1 हिरवी मिरची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे। तुमच्याकडे जर का छोले मसाला नसेल तर तुम्ही राजमा मसाला किंवा किचन किंग मसालाही टाकू शकता। सर्वप्रथम 1 कढई ठेवलेली आहे। ती गरम झाल्यानंतर 1 छोटी पळी मी तेल टाकलेलं आहे। आता हा कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे। कांदा छान आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। कांद्याचा रंग हलकासा सोनेरी झाल्यानंतर आपल्याला 1 मिरची घेतलेली ती टाकायची आहे। ती यामध्ये छान आपल्याला परतून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता आपला कांदाही छान सोनेरी झालेला आहे। आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे। थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचं आहे। तळून घेतलेला कांदा आणि मिरची, लसूण, आलं आणि टोमॅटो आपल्याला मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिक्सर मध्ये फिरवून झालेलं आहे आपलं वाटण। 2 वेलचीला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे। आता मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे। तो गरम झाल्यानंतर मी छोट्या 2 पळ्या तेल टाकलेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि हे बाकीचे घेतलेले गरम मसाले टाकायचे आहे। थोडा वेळ परतून घेतल्यानंतर आपल्याला तयार वाटण टाकायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत। तुम्ही पाहू शकता छान तेलही सुटलेलं आहे आपल्या वाटणाला। आता आपण सुके मसाले टाकायचे आहेत। छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी। आपले मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे। मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं। तेल सुटेपर्यंत छान आपल्याला मसाले छान भाजून घ्यायचे आहेत यामध्ये आपल्याला, म्हणजे आपले मसाले कच्चेही राहणार नाही, छान शिजतील त्यामध्ये। आपला मसालाही छान भाजून झालेला आहे। तेलही सुटलेलं आहे छान, तुम्ही पाहू शकताय। आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। भिजवलेला राजमा छान आपल्याला 1-2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला भाजी बनवायला घ्यायचं आहे। मसाले छान भाजून झालेले आहेत। आता आपण भिजवलेला राजमा टाकायचा आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला। मसाल्यामध्ये राजमा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। काही मिनिटांसाठी आपल्याला राजमा मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता आपला मसाला ही राजमाला किती छान कोट झालेला आहे आणि रंगही किती छान आलेला आहे। आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे। गरम पाणी टाकल्यामुळे आपली भाजीची चव बिघडणार नाही। साधारण 1 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे। तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी अधिक करू शकता। आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहे। कुकर थंड झाल्यानंतरच आपल्याला झाकण खोलायचं आहे। राजमा किती छान झालेला आहे तुम्ही पाहू शकताय। रंगही किती सुंदर आलेला आहे। आता आपण चेक करायचं आहे राजमा आपला शिजलेला आहे की नाही।
छान मऊसूत शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण एका बाउलमध्ये राजमा काढून घ्यायचा आहे। किती सुंदर झालेला आहे आपला राजमा, तुम्ही पाहू शकताय। पाणी एकीकडे आणि राजमा एकीकडे असंही झालेलं नाहीये, छान आपला राजमा मसाल्यांमध्ये छान कोट झालेला आहे। आता आपण भात बनवूया। त्यासाठी मी जिरा राईस घेतलेला आहे 1 वाटी, ते 10-15 मिनिटासाठी धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं। आता आपण कुकरमध्ये भात बनवणार आहोत। 1 वाटी तांदळासाठी मी 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे। आता त्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे चवीनुसार। पाणी छान गरम झालेलं आहे। आता त्यामध्ये आपल्याला धुवून घेतलेलं तांदूळ असं पाणी निथळून टाकायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे त्याच्या आपल्याला। आता आपला भात तयार झालेला आहे। आता आपण याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे। मग अशी या कढईमध्ये आपण कांदा तळून घेतलेला होता, त्यातील थोडंसं तेल राहिलेलं आहे। आता त्याच तेलामध्ये थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे। 1 चमचा मी तूप टाकलेलं आहे। ते छान गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे। तेल आणि तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे। जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला तयार भात टाकायचा आहे त्यामध्ये। आता आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। छान चमचमीत राजमा आणि चावल आपला तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।